ना बघा, पाचवं उदाहरण बघा. पाचवं उदाहरण म्हणजे काय बघा, ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग बघा. म्हणजे इथं तीन पदाचा वर्ग आहे, लक्षात घ्या. ए अधिक बी नाही, इथं काय, ए अधिक बी अधिक सी असे तीन पदाचा वर्ग आहे. मग यामध्ये काय करायचं सूत्र फक्त लक्षात ठेवायचं बघा तुम्ही. पहिल्या पदाचा वर्ग करायचा, दुसऱ्या पदाचा वर्ग करायचा, आणि तिसऱ्या पदाचा वर्ग करायचा, म्हणजे ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग. नंतर काय करायचं बघा, दोन घ्यायचं, पहिलं पद गुणिले दुसरे पद, दोन ए बी, नंतर दुसरे पद गुणिले तिसरे पद अधिक दोन बी सी, नंतर अधिक दोन गुणिले पहिले पद गुणिले तिसरे पद. म्हणजे ए अधिक बी अधिक सी चा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग अधिक दोन ए बी अधिक दोन बी सी अधिक दोन ए सी. हां, उदाहरण घेऊ आपण. उदाहरण काय घेतलं बघा आपण, एक्स वजा दोन वाय वजा तीन झेड. आता याच्यामध्ये लक्षात घ्या, ए वर्ग बी वर्ग आणि सी वर्ग हे सगळं धन आहे, म्हणजे ऋण जर असेल त्याचं धन वाढेल. म्हणजे पहिले तुमचे तीन पद आहे बघा, ते नेहमी धनच असणार. मग त्यानुसार बघा पहिलं पद काय होईल तुमचं, इथं लिहि तुम्ही वाटलंस, एक्स वर्ग अधिक नंतर हे दोन वाय, दोन वायचा वर्ग म्हणजे काय होईल तुमचा चार वाय वर्ग, आणि वजा तीन वाय म्हणजे तीनचा वर्ग नऊ, आणि चिन्ह लिहि तर आपण अधिक लिहिणार नऊ झेडचा वर्ग या पद्धतीने, है की नाही. नंतर काय बघा, पुढच्या स्टेपमध्ये काय आहे, अधिक दोन गुणिले पहिलं पद, पहिलं काय एक्स, दुसरं काय वजा दोन बाय, म्हणजे वजा चिन्ह पहिल्यांदा देऊन टाकायचं. हां, म्हणजे इथं काय तुमचं पहिल्यांदा वजा चिन्ह, अधिक वजा असेल तर वजा चिन्ह आधी लिहायचं. मग काय करायला बघा, दोन गुणले एक्स गुणलेले वजा दोन बाय, म्हणजे दोन आणि दोन गुणाकार चार होईल, वजा चार एक्स वाय, है की नाही. त्यानंतर दुसरं बघा, दोन गुणले बी सी म्हणजे दुसरं आणि तिसरं, आता वजा वजा इथं काय होणार तुमचं अधिक होणार, बरोबर अधिक. आणि काय बघा, आता दोन गुणले तीन सहा झाले, आणि पुन्हा दोन निघुणायचे म्हणजे किती बारा वाय झेड. आणि तिसऱ्या पदात परत चिन्ह पाहिजे आपलं कोणतं घ्यायचं ते. तिसऱ्या पदामध्ये बघा, पहिलं पद एक्स आहे, दुसरं तिसरं पद मात्र वजा आहे, म्हणून वजा चिन्ह राहणार आहे. मग दोन निघुणायचे, दोन गुणले तीन काय होईल सहा, म्हणजे इथं काय तुमचं सहा एक्स झेड. सहाव्यामध्ये काय बघा, ए अधिक बी कंसाचा घन, म्हणजे पहिलं पद अधिक दुसरं पद कंसाचं घन जर असेल तर त्यावेळेस सूत्र काय बघा, पहिल्या पदाचं घन म्हणजे ए घन अधिक तीन गुणले पहिल्या पदाचा वर्ग गुणिले दुसरे पद, म्हणजे तीन ए वर्ग बी, आणि नंतर नंतर जे येतं बघा ते म्हणजे अधिक तीन पुन्हा पहिले पद ए आणि बीचा वर्ग म्हणजे दुसऱ्या पदाचा वर्ग, म्हणजे इथं बघा तीन ए बी वर्ग, आणि शेवटी अधिक बीचा घन. परत बघा, ए अधिक बीचा घन बरोबर ए घन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग अधिक बी घन. याच्यामध्ये बघा, हे चार पदं केलेले आपण, त्याचा आपल्याला तीन पदं पण करतात, पण परीक्षेला काय होतं बऱ्याच वेळेला चार पदा जास्त विचार करतात, पण आपण हे तसंच ठेवलं आहे बघा, चार पदा संदर्भात आपण त्या ठिकाणी विचार करणार आहोत. तर या ठिकाणी त्या संदर्भात एक उदाहरण आपण पाहूया. या ठिकाणी उदाहरण दिले बघा, यम वजा दोन यन कंसाचा घन. आता बघा, यम वजा दोन यन कंसाचा घन म्हणजे पहिलं पद तुमचं कोणतं आहे यम, मग इथं तुम्ही काय करणार यमचा घन, है की नाही. सॉरी, इथं चिन्ह आपण अधिक करूया, वजा झालं माझ्याकडून. तर बघा, यम अधिक दोन यनचा घन बरोबर यनचा घन अधिक तीन गुणिले, आता पहिलं पद कोणतं आहे तुमचं यम, म्हणजे इथं काय होईल तुमचं यम वर्ग अधिक सॉरी गुणिले दोन यन, है की नाही. त्या दोन यनचं काय करायचं आहे, फक्त दोन यनचं राहील, याचा वर्ग असलं याचा वर्ग नाही करायचा, है की नाही. अधिक तीन गुणिले, आता फक्त पहिलं पद काय तुमचं यम, आणि दुसरं पदाचं मात्र काय करायचं आता वर्ग करायचं, म्हणजे दोन यनचा वर्ग, आणि नंतर शेवटचं पद काय तुमचं दोन यन कंसाचा घन. तर या पद्धतीने बघा, परत बघा, यमचा घन अधिक, आता गुणाकार करू आपण इथं, तीन दोन्ही सहा, सहा यम वर्ग यन अधिक, आता इथं एक स्टेप राहिली बघा अजून, तीन गुणिले यम गुणिले चार यन, दोनचा वर्ग यन चार होईल, आणि यनचा वर्ग चार एन वर्ग, आणि नंतर याचा वर्ग दोनाचा घन आठ, आणि यनचा घन यन घन बरोबर काय तर बघा, यम घन अधिक सहा यम वर्ग यन अधिक चार त्रिक बारा यम यन वर्ग आणि अधिक आठ यमचा घन. आता बघा, आपण शेवटचं सूत्र बघा ते पाहूया, ए वजा बीचा घन बरोबर ए घन वजा तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग वजा बीचा घन. पहिल्या सूत्रात आणि या सूत्रात फरक फक्त लक्षात घ्या तुम्ही,
या ठिकाणी दुसरे पद आणि चौथं पद याला मात्र काय चिन्ह ऋण असतं हे फक्त उदाहरण पहा काय एक्स वजा दोनचा घन बरोबर काय पहिलं पद म्हणजे एक्सचा घन वजा तीन गुणिले पहिलं पद म्हणजे एक्सचा वर्ग गुणिले दोन. आता इथं घाईघाईत काय होतं माझ्याकडून सुद्धा कधी कधी होऊन जातं की इथं दोन ऐवजी वजा दोन लिहितो आपण वजा दोन नाही तर आपण दोन म्हणजे दोनच तिथं घ्यायचे फक्त अधिक तीन गुणिले एक्स म्हणजे पहिलं पद गुणिले दोनाचा वर्ग या पद्धतीने आणि शेवटच्या पदामध्ये काय वजा पुन्हा दोनाचा घन या पद्धतीने. मग इथं बघा एक्सचा घन म्हणजे काय एक्स घन वजा सहा आता बघा तीन दुने सहा सहा एक्स वर्ग वजा चिन्ह त्यानंतर बघा इथं सगळे धनचिन्ह आहे म्हणून इथं काय अधिक मग कसं कसं बघा हे इथं बघा दोनचा वर्ग चार चार त्रिक हां बारा बरोबर आहे बारा एक्स आणि शेवटी काय दोनाचा घन म्हणजेच वजा आठ या पद्धतीने हे सूत्र आपण या ठिकाणी कम्प्लीट केलं. आता बघा आपण अजून काही परीक्षा दृष्टीने जे विचारणारे प्रश्न असतात बघा त्यापैकी एक उदाहरण पाहू. पहिलं उदाहरण बघा या ठिकाणी वाय वजा एक छेद वाय बरोबर तीन तर वाय वर्ग अधिक एक छेद वाय वर्ग. आता काय होतं बघा इथं वाय लिहिलं कधी कधी एम वापरतात कधी एक्स वापरतात किंवा अन्य काय वापरतात इथं किंमत देतात आणि त्यावर ते विचारतात बघा कधी कधी इथं अधिक चिन्ह वापरतात लक्षात घ्या मग अधिक चिन्ह असलं थोडा फक्त बदल करायचा लक्षात घ्या. आता इथं वजा चिन्ह विचारलं बघा मग आपण काय करायचं वाय वजा एक छेद वाय म्हणजे ए वजा बीचा वर्ग या ठिकाणी उपयोग आला बघा कंसाचा वर्ग केला जायचा आपल्याला ठीक आहे नाही बरोबर तीनाचा वर्ग. मग बघा वायचा वर्ग वजा दोन गुणले पहिलं पद काय वाय अधिक दुसरं पद काय एक छेद वाय अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे एक छेद वायचा वर्ग या पद्धतीने आणि इथं तीनाचा वर्ग किती आला तुमचा नऊ आला. पुढच्या स्टेपमध्ये बघा हा वाय वर्ग आहे तसाच इथं काय झालं बघा आता हे वाय आणि हे वाय झाले कॅन्सल शिल्लक काय राहिलं फक्त ऋण दोन नंतर काय राहिलं एक छेद अधिक एक छेद वायचा वर्ग बरोबर नऊ. आता इकडं जे बघा वजा दोन आहे ते वजा दोन आपल्याला पलीकडे जाऊन द्यायचं आहे म्हणजे आपल्याला काय शिल्लक राहील बघा वाय वर्ग अधिक एक छेद वाय वर्ग बरोबर नऊ हे वजा असल्यामुळे तिकडे काय होईल अधिक होतील नऊ अधिक दोन. पुढच्या स्टेपमध्ये वाय वर्ग अधिक एक छेद वाय वर्ग बरोबर अकरा या पद्धतीने आपण ते उदाहरण सोडू शकतो. जर अधिक चिन्ह असेल तर बघा इथं अधिक राहील ते तिकडं मात्र काय होईल ते वजा येईल एवढं फक्त लक्षात ठेवायचं. अधिक चिन्ह इथं असतं ते वजा ते तिकडे झालं असतं म्हणजे इथं कधी कधी उत्तर सात आलं असतं इथं जर इकडे वजा चिन्ह असेल तिकडे काय होते अकरा आलं हे दोन्हीचा फरक फक्त लक्षात ठेवायचं. दुसरं उदाहरण पहा हे सुद्धा परीक्षेला विचारतो मला वाटतं 2021 प्रश्न विचारला बघा तर कंसात चार ए अधिक तीन बी वजा पाच सीचा वर्ग तर यासाठी सूत्र कोणतं आहे बघा ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग अधिक दोन ए बी अधिक दोन बी सी अधिक दोन ए सी या पद्धतीने सूत्र वापरायचं आपल्याला ते सूत्र तुम्ही लिहू शकता आपण ते पाहू. मग त्यानुसार बघा चार ए पहिल्या पदाचा वर्ग अधिक दुसरे पद कोणते तीन बी चा वर्ग हे चिन्हासह बघा अधिक वजा पाच सी चा वर्ग जरी इथं वजा असेल तर ते मात्र नंतर काय होणार तुमचं धन होणार लक्षात घ्या. मग इथं बघा दोन गुणले पहिलं पद काय चार ए दुसरं पद काय पाच बी दोन गुणले चार ए अधिक तीन बी नंतर दोन गुणले तीन बी गुणिले वजा पाच सी पुन्हा अधिक दोन गुणले चार ए गुणिले वजा पाच सी. आता बघा चार एचा वर्ग चाराचा वर्ग किती सोळा म्हणजे एचा वर्ग किती ए वर्ग सोळा ए वर्ग तीनाचा वर्ग किती बरोबर नऊ नऊ बी वर्ग आणि पाचाचा वजा पाचाचा वर्ग सुद्धा काय अधिक पंचवीस पंचवीस सी वर्ग आणि नंतर काय यांचं गुणाकार बघा हे तीन आहे इथं चार आहे दोन आहे तीन चौक बारा आणि दोन चोवीस ए बी चोवीस ए बी नंतर बघा इथं वजा चिन्ह आहे म्हणून पहिल्यांदा वजा चिन्ह आपण लिहून टाकलं पाच त्रिक पंधरा पंधरा दोन तीस तीस आणि राहिलं काय बी सी तीस बी सी इथं सुद्धा माझं चिन्ह ऋण आहे म्हणून ऋणचिन्ह आधीच लिहून टाकलं पाच चौक वीस वीस दुने चाळीस म्हणजे चाळीस ए सी याप्रमाणे हे उदाहरण संपतं. अशा प्रकारे साधारणतः परीक्षेला प्रश्न विचारले जातात.